नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान टेक्निक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत येत्या 24 तासाचा आणि येत्या 48 तासाचा आणि पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज. पुढील येत्या 48 तासात आणि पुढील 3 दिवसात कोणकोणत्या ठिकाणी मुसळधार पाऊसची शक्यता आहे, कोणकोणत्या ठिकाणी अतिवृष्टी शक्यता आहे व कोणकोणत्या ठिकाणी मध्यम पाऊसची शक्यता आहे व कोणता भाग कोरडा राहू शकतो. मित्रांनो, आज याविषयी अंदाज आपण बघणार आहोत, हवामान अंदाज. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर आणि पुणे हा भाग बघितला आहे. आता सुरुवात करूया सातारा, राहिलेला भाग आता आपण बघणार आहोत. सुरुवात करूया साताऱ्यापासून. मित्रांनो, साताऱ्यामध्ये इथे 24 तासामध्ये चांगल्या स्वरूपाचा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. साताऱ्याच्या या साईडला मित्रांनो आपल्याला मुसळधार पाऊस बघायला भेटणार आहे, तर या साईडला कोरेगावच्या आणि साताऱ्याच्या मध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. साताऱ्यामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे आणि विखुरलेला मुसळधार पाऊस आपल्याला जागोजागी बघायला मिळेल. इकडं रहीमपूरमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. इकडं देवरामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. देवराच्या काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला मिळू शकतो, पण शक्यतो सर्वच भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस येत्या 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, याच भागाचा पुढील 3 दिवसाचा विचार केला तर आपण बघू शकतो, पुढील 3 दिवसामध्ये साताऱ्यामध्ये आपल्याला अजून पावसाचा जोर वाढलेला दिसेल, तर साताऱ्याच्या या साईडला आपल्याला मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. कोरेगाव आणि साताऱ्याच्या मध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल आणि जागोजागी आपल्याला विखुरलेला मुसळधार पाऊस पण बघायला मिळू शकतो. रहीमपूरचं वातावरण जैसे ते राहील, पहिल्यासारखाच पाऊस आपल्याला तिथे बघायला मिळेल. मित्रांनो, इकडे कोल्हापूरकडे बघितलं तर कोल्हापूरमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढील येत्या 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. इकडं बालिंगे, राजपूतवाडी, इकडं बीडशेट, सांगरूल, काले आणि सांगरूल या साईडला मित्रांनो आपल्याला पावसाचा जोर अधिक दिसेल, तर या साईडला आपल्याला बॅलिंग साईडला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विखुरलेला बघायला मिळेल. कोल्हापूरमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल, काही ठिकाणी मुसळधार पाऊस पण होऊ शकतो. इकडं हाटकालांगा या साईडला मित्रांनो पावसाचा जोर थोडासा कमी असेल, पण कोल्हापूरकडे जसं कोल्हापूरकडे जाऊ आपल्याला पावसाचा जोर थोडा वाढलेला दिसेल. मित्रांनो, इकडे गिरगाव, इसपुरी, कागल या साईडला आपल्याला आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. मित्रांनो, याच भागाचा पुढील 3 दिवसाचा विचार केला तर आपण बघू शकतो, कोल्हापूरमध्ये मुसळधार पाऊस आपल्याला मध्यम ते मुसळधार पाऊस आपल्याला पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहेत. विखुरलेला मुसळधार पाऊस विखुरलेला असेल, जागोजागी खूप पडेल, तर जागोजागी मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मित्रांनो, इकडचा कोकण पट्टा काय आपण घेत नाही, कारण की आपल्याला सर्वांना माहीत आहे कोकण पट्ट्यामध्ये एकदम जबरदस्त मुसळधार पाऊस मागील आठवड्यापासून चालू आहे. त्यामुळे आता आपण इकडे वळूया औरंगाबादकडे. मित्रांनो, औरंगाबादमध्ये येथे 24 तासाचा विचार केला तर येथे 24 तासामध्ये औरंगाबादला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. एखाद्या ठिकाणी विखुरलेला मध्यम पाऊस होऊ शकतो. इकडे राजनगाव, पिसादेवी, इकडं चितेगाव, वालून, बुजुर्ग, इकडं शेंद्रा MIDC या साईडला पण पावसाची अशीच शक्यता राहणार आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहणार आहे. शक्यतो सगळीकडे हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल आणि एखाद्या क्वचित ठिकाणी मध्यम पाऊस येत्या 24 तासामध्ये होऊ शकतो. इकडे दौलताबादमध्ये काही ठिकाणी मध्यम पाऊस मित्रांनो आपल्याला बघायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. इकडं पालू पिंपरीमध्ये आपल्याला तीच कंडिशन दिसेल, काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलका. मित्रांनो, हा औरंगाबादच्या आसपासचा एरिया आपण बघतोय. इकडे पिंपरीमध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. इकडं बदनापूरमध्येही तीच कंडिशन असेल. मित्रांनो, याच भागाचा पुढील 3 दिवसाचा विचार केला तर आपण बघू शकतो, मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची आपल्याला पुढील 3 दिवसामध्ये औरंगाबादमध्ये शक्यता आहे. औरंगाबादच्या राजनगाव, दौलताबाद, आसपासचा वालू, बुजुर्ग, चितेगाव, इकडे शेंद्रा MIDC, इकडं पिसादेवी या साईडला दौलताबाद या सर्व भागामध्ये मित्रांनो मध्यम ते मुसळधार स्वरूपात आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे. शक्यतो मध्यम स्वरूपाचाच पाऊस असणार, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पण असू शकतो, पण जो मुसळधार पाऊस आहे तो विखुरलेला जागोजागी आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, इकडे जालन्याचा विचार केला तर आपण स्क्रीनवर बघू शकतो, जालन्यामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची काही भागामध्ये शक्यता आहे, तर काही भागामध्ये एकदम तुरळक ठिकाणी हलका पाऊसाची शक्यता आहे. तर इकडे गोलापिंगरी, थारगाव या साईडला मित्रांनो तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची, रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे व मधूनमधून वातावरण कोरडी पण आपल्याला या साईडला बघायला मिळेल. इकडे बदनापूरलाही तशीच कंडिशन असेल, हलक्या ते रिमझिम पावसाची शक्यता
हलक्या ते मध्यम स्वरूपाची रिमझिम पावसाची शक्यता आहे. पिंपरी शेंद्रा या साईडला दुलगाव राजा मित्रांनो या साईडला पण अशीच शक्यता आहे. आणि या साईडला थोडंसं आलं तर सेवाली पाणीवाडी आंबड इकडं पाचोड इकडं खाचोड या साईडला मित्रांनो आपल्याला हलक्या एकदम हलक्या पावसाची शक्यता आहे रिमझिम पावसाची. आणि मधूनमधून इकडे हवामान कोरडे पण आपल्याला बघायला मिळेल. आणि थोडंसं आणखीन इकडे सरकलं तर आपल्याला मित्रांनो तनवाडी पातूर मथा मंथा वारीगरी इकडचं वातावरण शक्यतो कोरडंसुद्धा राहू शकते. आणि आला तर एकदम तुरळक ठिकाणी रिमझिम पाऊस येऊ शकतो. मित्रांनो बीडचा विचार केला तर बीडमध्ये येते 24 तासामध्ये वातावरण कोरडंच राहण्याची शक्यता आहे. आणि एखाद्या ठिकाणी हलका रिमझिम पाऊस होऊ शकतो. पण शक्यतो बीडच्या आसपासचं जे सर्व वातावरण आपल्याला येते 24 तासामध्ये कोरडेच बघायला मिळणार आहे. आणि एकदम हलका पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो. मित्रांनो याच भागाचा पुढील 3 दिवसाचा विचार केला तर आपण स्क्रीनवर बघू शकतो. बीडमध्ये हलक्या ते मध्यम या भागात मित्रांनो बीडच्या लोकल भागामध्ये आपल्याला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे रिमझिम स्वरूपाचा. आणि थोडंसं इकडं आलं तर आपल्याला वाडवानी या साईडला आलं तर आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. इकडं पालीच्या या साईडला थोडंसं आपल्याला आलं तर मध्यम स्वरूपाचा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो इकडे हिंगोलीचा विचार केला तर हिंगोलीमध्ये आपल्याला मित्रांनो एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. तर काही भाग हिंगोलीचा आपल्याला कोरडा पण बघायला मिळणार आहे. आणि बऱ्याचशा भागामध्ये रिसोद वाशिम या साईडला आलं तर या साईडला आला थोडासा पावसाचा जोर आपल्याला हिंगोलीपासून इकडे वाशिमकडे निघाला तर थोडासा आपल्याला पावसाचा जोर वाढलेला दिसेल. पुढील 3 दिवसाचा हिंगोलीचा अंदाज घेतला तर आपल्याला हिंगोलीमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. इकडं बासमत जिंतूर या साईडला पण आपल्या जिंतूरमधल्या काही भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल तर काही भागामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस दिसेल तर काही भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी एकदम हलका रिमझिम पाऊस बघायला मिळेल. मित्रांनो इकडं परभणीचा अंदाज बघितला तर परभणीमध्ये पुढील 24 तासामध्ये वातावरण कोरडेच राहण्याची शक्यता आहे. पडला तर एकदम ठिकाणी एकदम हलक्या ठिकाणी हलका पाऊस तुरळक ठिकाणी पडू शकतो. आणि याच भागाचा मित्रांनो पुढील 3 दिवसाचा अंदाज बघितला तर आपण स्क्रीनवर बघू शकतो. पुढील 3 दिवसामध्ये परभणीमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर काही भागात एकदम हलक्या पावसाची शक्यता आहे. मित्रांनो येत्या 24 तासाचा नांदेडचा अंदाज बघितला तर नांदेडमध्ये आपल्याला मित्रांनो हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. आणि इकडं पूर्णाच्या साईडला पूर्णा आणि नांदेडच्या मध्ये इथे पण आपल्याला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जर पूर्णाकडे जाऊ आपण तर त्याचा पावसाचा जोर कमी होईल. इकडं बुजुर्ग पालम या साईडला पण आपल्याला हलक्या पावसाची शक्यता आहे. इकडं मुखेडला पण हलक्या पावसाची शक्यता आहे. मुखेडच्या काही भागामध्ये थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. मित्रांनो याच भागात आपण पुढील 3 दिवसाचा अंदाज घेतला तर आपण स्क्रीनवर बघू शकतो. पुढील 3 दिवसामध्ये नांदेडमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही भागात हलका पाऊस बघायला मिळेल तर काही भागामध्ये मुखेडच्या साईडला आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. इकडं अर्धापूरच्या आणि नांदेडच्या मधोमध पण आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. आणि नांदेडमध्ये थोडासा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. आणि एखाद्या ठिकाणी मुसळधार पाऊसची शक्यता पण नाकारता येत नाही. मित्रांनो लातूरचा येत्या 24 तासाचा अंदाज बघितला तर लातूरमध्ये पावसाची शक्यता आहे. पण एकदम हलक्या स्वरूपाचा रिमझिम पाऊस आपल्याला येत्या 24 तासामध्ये बघायला मिळेल. एखाद्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला लातूरमधला जो पाऊस आहे मध्यम स्वरूपाचासुद्धा एखाद्या ठिकाणी पडू शकतो. पण येत्या 24 तासामध्ये आपल्याला रिमझिम पावसाची एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. पण मित्रांनो याच भागाचा पुढील 3 दिवसाचा विचार केला तर आपण बघू शकतो. पुढील 3 दिवसामध्ये लातूरमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. इकडं गंगापूर नागझरी इकडं गटेगाव इकडं आले तर अलीकडं आलो तर आपल्याला किनीथोत औसा मित्रांनो या सर्व साईडला आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. लातूरच्या जसजस या साईडला आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. लातूर रोडकडे आपल्याला मुसळधार पाऊस आपल्याला येत्या 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे.
आणि काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर मुसळधार जो पाऊस असेल तो विखुरलेला असेल, जागोजागी असेल. मित्रांनो, निलंगामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हा मध्यम स्वरूपाचा जो पाऊस आहे रिम तो विखुरलेला रिमझिम स्वरूपाच्या याच्यामध्ये पडेल. इकडं किलारणीमध्ये तीच अवस्था आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, इकडे उस्मानाबादचा विचार केला तर उस्मानाबादमध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस येते 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे रिमझिम स्वरूपामध्ये. आणि याच भागाचा पुढील 3 दिवसामध्ये विचार केला तर आपण बघू शकतो, पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. इकडं खामगाव आणि पेठ इकडं थोडासा पावसाचा जोर कमी असेल, पण मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. एखाद्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता पण या भागात नाकारता येत नाही. उस्मानाबादच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला एखाद्या ठिकाणी तुळजापूर, उस्मानाबाद, बामेल, खामगाव, पेठ आणि येडशी या साईडला सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तर बघायला मिळणारच आहे, पण एखाद्या 2 ठिकाणी आपल्याला जागोजागी विखुरलेला मुसळधार पाऊस पण येत्या 3 दिवसामध्ये बघायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.